आपल्या आकाराला साजेसं घर, रस्ते जेव्हा आपण आकाशातून बघतो तेव्हा जाणवतं किती एका चौकटीत वावरायची सवय झाली आपल्याला. गर्दीत राहायची सवय झाली आहे. त्या गर्दीपासून हजारो फूट वर आल्यानंतर जे काही दिसतं ते शब्दात मांडणं कठीणच आहे. असाच काहीसा अनुभव मी आणि पॉलानी ऑस्ट्रेलियामध्ये घेतला, मेलबर्न शहरात हॉट एअर बलून राईड करताना, आयुष्यात पहिल्यांदा. खूप लवकर उठलो सकाळी आणि इथे खूप थंडी होती, पण आम्हाला हॉट एअर बलून राईड करायची होती म्हणून आम्हाला उठावं लागलं, कारण की त्यांनी आम्हाला सांगितल्याप्रमाणे सकाळचा बेस्ट टाईम असतो इन टर्म्स द विंड. आम्ही शहरातच असलेल्या एका मोकळ्या परिसरात पहाटे 5 वाजता तो भला मोठा फुगा फुगवत होतो. आम्ही बसलो, वी हॉप्ड ऑन टू द बास्केट. एकदाच त्या बास्केटमध्ये शिरल्यानंतर वरच्या बर्नर्समुळे थंडी आता वाजत नव्हती आणि वातावरण एकदम कोझी झालं होतं. आणि जशी जशी बर्नर्सची वात वाढवली गेली तसा तसा आमचा फुगा हलका होत गेला. ह्या वेळेला आमची एक्साइटमेंट पीकवर होती. When the balloon started to rise up off of the ground and, go up into the air, it was a surreal feeling. ग्राउंडच्या पलीकडच्या गोष्टी सुद्धा आता दिसायला लागल्या होत्या. अंधार हळूहळू गायब व्हायला लागला होता. So now we're up in the sky where everything is looking small. Even the Melbourne cricket ground, where we were in a huge stadium the night before, and they had the Melbourne Zoo, but unfortunately we were so high up we couldn't see any animals. त्या हॉट एअर बलून मधून सगळं एका मॅक्रो लेवलवर बघताना फार वेगळं वाटत होतं. तेच रस्ते, तीच झाडं, तेच घर, पण हे सगळं एका वेगळ्या पर्स्पेक्टिव्ह मधून बघताना नवल वाटतं की आपण केवढ्या मोठ्या जागेचा किती छोटासा भाग आहोत. हा बलून जरी तुम्हाला हवेत नेत असला तरी हा अनुभव तुमचे पाय जमिनीवर आणतो. After a while, they slowly turn off the burner and you start to descend. And unfortunately, the landing wasn't as graceful as the flight. मी जेव्हा लँड झालो तेव्हा वर्टिकल पडायच्या ऐवजी आम्ही हॉरिझॉन्टल पडलो आणि झोपलो सगळे. सो वी हॅड टू बी ड्रॅग्ड आउट ऑफ इट, बट मजा आली. ऑस्ट्रेलिया ही माझी शेवटची ट्रिप असल्यामुळे मला त्याची वारंवार आठवण येते आणि दरवेळी डोळ्यांसमोर उभं राहतं आभाळातून दिसणारं ते आखीव रेखीव मेलबर्न शहर. This was one of those experiences that you just can't get enough of. And I'm already excited for this pandemic to get over so I can go back to Australia and relive all of this once again. मी, पॉला आणि अनुषा आम्ही तिघींनी घालवलेला हा सर्वात आठवणीत राहणारा क्षण होता. हा आमचा आयुष्यात पहिल्यांदाच घेतलेला अनुभव तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा. हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आणि भारतीय टुरिंग पार्टीला सबस्क्राईब करा.